हॅलो एव्हरीवन अँड वेलकम यू ऑल टू एक्सप्लोर विथ साक्षीच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो तुम्हाला माहिती आहे आपली अहमदाबाद सिरीज चालूच आहे. ह्याच्या आधी पण खूप ब्लॉग्स अपलोड केले, नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सो आज मी जिकडे आली आहे ते आहे ऑटो कार विंटेज. इकडे खूप छान छान कार्स आहेत. तर आता मी तिकडेच चालली आहे. सर तुम्हाला पण मी दाखवते ते म्युझियम कसं आहे. तर चला व्हिडिओ एंडपर्यंत बघा. समोर जायचं आपल्याला तिकीट काउंटर पाशी. काय रेट्स आहे तुम्हाला मी सांगते. मी पण जाऊन पहिला चेक करते काय रेट्स आहे. वरती काहीतरी दास्तान आणि गुजरातीमध्ये बाजूला लिहिलंय, पण मला ते वाचता येत नाहीये. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. तिकीट रेट्स काय आहेत ते बघूया. सो समोर दिसतोय तो आहे त्यांचा रेट कार्ड. इट इज तिकीट प्राइस. तर तिकीट प्राइस इथे पर पर्सन 100 आहे आणि किड्सचं 50 आहे. पण तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा असेल तर त्याचे 1000 रुपीज एक्स्ट्रा पे करावं लागणार आणि फक्त फोटोज काढायचे असेल तर त्याचे 100 रुपीज एक्स्ट्रा पे करावं लागतात. आम्ही व्हिडिओ शूट नाही घेऊन फक्त फोटोजचे 100 रुपीज, म्हणजे टोटल 2 पर्सनचे 100 अँड विथ फोटोशूट आम्ही 300 पे केलं. तर दिस इज माय फर्स्ट फोटो की या टोन कार्स बरोबर मी काढला. इथे खूप सारे कार्स आहेत जसं की रोल्स रॉय, मर्सिडीज आणि ते पण 100 इयर्स ओल्ड कार्स आहेत तिकडे. आणि टोटल ह्या म्युझियममध्ये 120 कार्स आहेत. तर तुम्ही जर कार लवर आहात तर तुम्हाला ह्या म्युझियममध्ये नक्की व्हिजिट केलं पाहिजे. मी तुम्हाला सध्या फक्त फोटोज दाखवते. तर ही आहे शेव्हरोलो. ती 1935ची आहे. तसं इथे 1923, 1950 शेव्हरोलो, मर्सिडीज, रोल्स रॉयस आणि खूप सारे कार जे आमच्यासाठी एकदम नवीन होत्या. न्यूली फर्स्ट टाइम बघतो अशी नावं होती. तर असे सगळे कार्स होते तिकडे. तर तुम्ही या म्युझियमला नक्की व्हिजिट करा. अँड ह्याचं लोकेशन काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की दिलेलं आहे. पण इन शॉर्ट सांगू तर इट्स इन अहमदाबाद. इकडे इवन हॉर्ससुद्धा आहेत, रेसिंग गेअर वगैरे सगळे हॉर्ससुद्धा आहेत. आणि हे म्युझियम खूपच छान आहे. प्लस इकडे पुढे बाईकसुद्धा आहे, ती तुम्हाला दाखवेल. मला ना इकडे सगळ्यात बेस्ट कार आवडली होती ती म्हणजे आता जी आली आहे तुमच्या स्क्रीनवर ही वाली ऑरेंज व्हाईट ग्रीनवाली. इट वॉज व्हेरी नाईस कार. म्हणजे फर्स्ट टाइम अशी कार बघितली. अँड अजून खूप साऱ्या कार्स होत्या जसं की ही तुम्हाला शेव्हरोले दिसते ग्रीन कलरमध्ये. ग्रीन रेड म्हणजे व्हेरायटी ऑफ कलर्स होते. इतके अमेझिंग कलर्स, स्पेशली ही रेड कलरची कार. इट वॉज लुकिंग सो अमेझिंग. आणि हे होतं ना चेस्ट मोबाईल. म्हणजे आधी ना ह्याच्यातून आपलं आता ॲम्ब्युलन्स आहे पण आधी हे यूज केलं जायचं. असं त्याच्या आतमध्ये जे आहे ते असं होतं. ही ओल्ड कार आहे. ॲम्ब्युलन्स आत्ता आली, आधी हे यूज करायचे. So it was a wonderful experience visiting auto car vintage. So you also visit over here. Bikes, cars and everything is all wonderful. Visiting auto car vintage and really love this place. इकडे तुम्हाला मी वेरियस कार्स दाखवल्या. अजून माझ्या स्क्रीनवर नुसते कार्स दिसत असतील. ते पण मरून कलरची कार असू दे, ग्रीन कलरची कार असू दे. ऑल कार्स आर व्हेरी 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 नाईस. तुम्हाला कोणती कार आवडली सगळ्यात जास्त मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझा हा फोटो कसा आलाय तो सुद्धा सांगा. आणि तुम्हाला दिसत असेल इथे खूप सारे कार्स आहेत. म्हणजे मी वर्ड्समध्ये प्रत्येक कार्डबद्दल नाही सांगू शकत, पण जर नक्की अहमदाबादमध्ये असाल तर ही प्लेस व्हिजिट करा. 120 कार्स, ते पण 100 इयर्स ओल्ड कार एकदा तरी लाईफमध्ये आपण बघितल्याच पाहिजे. घेऊ नाही शकत पण आपण बघू तर शकतो. म्हणून ह्या म्युझियमला ऑटो कार विंटेजला ही नक्की व्हिजिट करा. स्पेशली ही बघा येल्लो कार. इतक्या अमेझिंग आणि वेगळ्या डिफरंट टाईपच्या कार की आता आपल्याला ऑन रोड अशा कार्स बघायला सुद्धा नाही भेटणार. अशा टाईप्सच्या कार्स तिकडे होत्या. सो तसंच म्युझियमच्या बाहेर इकडे त्यांचं विंटेज विलेज रेस्टॉरंट सुद्धा आहे. स्पेशली गुजराती ट्रेडिशनल मेनू इकडे भेटतो. त्याच्याच ऑपोजिट छोट्या मुलांसाठी गार्डनसुद्धा आहे. प्लस इकडे ना एक बेस्ट काय म्हणजे पार्किंग तर आहेच, पार्किंग सगळीकडे असते. पण ना प्रत्येक गाडी जी आपण आपली गाडी घेऊन जातो प्रत्येक गाडीला सावली दिली जाते. अशी ती पार्किंग केली जाते की गाडी सावलीखालीच उभी राहणार. सो हे खूप छान सोय त्यांनी केलेली आहे. सो तुम्हाला हे ऑटो कार विंटेजमधले हे कार्स मी दाखवले ते कसे वाटले, हे म्युझियम कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की तुम्ही पण ह्या प्लेसला व्हिजिट करा. पुन्हा भेटते एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. टिल देन बाय, टेक केअर, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.